सुस्वागतम, आगतम, स्वागतम, सुस्वागतम. आलेल्या सर्व ग्राहकांचे सहर्ष स्वागत. काल 27 जानेवारी 2022 रोजी धारीतील खवय्यांसाठी छान हॉटेल राजवीर व्हेज आणि नॉनव्हेज आपल्या सेवेस चालू झालेले आहे. शुभारंभानिमित्त 28 जानेवारी 2022 रोजी आज एक बिर्याणीवर एक बिर्याणी चक्क फ्री. नक्कीच या छान अशा बिर्याणीचा आस्वाद घ्या. धारीतील सर्व नागरिक बंधू आणि भगिनींसाठी खास ऑफर, एक बिर्याणीवर एक बिर्याणी फ्री. हॉटेल राजवीर व्हेज नॉनव्हेज आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहोत. स्वागतोत्सुक श्री अमोल बाळासाहेब पोकळे आणि समस्त पोकळे परिवार. तर नक्कीच या संधीचा लाभ घ्या. एक बिर्याणीवर एक बिर्याणी फ्री.